आमचे देवेंद्र काका दिसतात छान, हसतात छान. देवेंद्र काका तुमचा रुबाब खूप न्यारी. आम्हा लहान मुलांसाठी होता तुम्ही बिस्किट खारी. महाराष्ट्राचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही घेता कष्ट भारी. आम्हा लहान मुलांच्या स्वप्नांची तुम्ही एकमेव सवारी. आमचे देवेंद्र काका दिसतात छान, हसतात छान. देवेंद्र काका तुम्ही खरे छत्रपती शिवरायांचे मावळे शोधता. हिंदवी स्वराज्यासाठी रात्रंदिवस मेहनत करता. स्वतःचा विचार न करता कायम लोकांसाठी जगता. कसे हो काका तुम्हाला जमते स्वतःचे मन मारून नेहमी लोकांच्या मनाचा विचार करता. आमचे देवेंद्र काका दिसतात छान, हसतात छान. देवेंद्र काका लोकांना दिसते तुमचे हसू, पण मला तुमच्या डोळ्यातील नकळत आलेले दिसते अश्रू. जबाबदारीचे ओझे किती दिवस वाहणार, कधी तुम्ही स्वतःसाठी मोकळा श्वास घेणार. आमचे देवेंद्र काका दिसतात छान, हसतात छान. देवेंद्र काका आता आपला महाराष्ट्र थांबणार नाही. तुम्ही दिलेला विकासाचा दूरदृष्टीचा वेग झेप घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणतो 4 दिवस घ्या उसासा, कारण आता आपला महाराष्ट्र थांबणार नाही. आमचे देवेंद्र काका दिसतात छान, हसतात छान. देवेंद्र काका खूप वेळ दिला आमच्यासाठी, आता थोडा वेळ घ्या तुमच्यासाठी. 4 दिवस सुट्टी घेऊन लाडक्या दीदी सोबत या फिरून. उद्या दीदीचे लग्न झाल्यावर कायम मनात दुःख राहिलं. नाही गेलो कुठे घेऊन, नाही गेलो कुठे घेऊन. आमचे देवेंद्र काका दिसतात छान, हसतात छान. आपल्या सोबत बोलायला शब्द पडतील कमी, पण आता आपल्याला थोडा ताण देतो कमी. जातो मी आपल्या घरी, जातो मी आपल्या घरी, पण काळजी करू नका, कारण तुम्हाला त्रास द्यायला मी पुन्हा येईल, पुन्हा येईल, पुन्हा येईल. कारण आमचे देवेंद्र काका दिसतात छान, करतात छान, कामही करतात खूपच छान. देवेंद्र काका मी एका कवितेत एका ओळीमध्ये लिहिलं आहे, मला तुमच्या डोळ्यातील नकळत आलेले अश्रू दिसतात, कारण की तुम्ही आपल्या महाराष्ट्रासाठी रात्रंदिवस मेहनत करता, प्रवास करता, पण तुम्ही आतून किती थकता हे मला फील होते. म्हणून मी म्हणालो की मला तुमच्या डोळ्यातील नकळत आलेले अश्रू दिसतात. लव्ह यू देवेंद्र काका. तुम्हाला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. थँक्यू थँक्यू. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.